मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण की सध्या आम्ही जे पेशंट बघतोय त्यामध्ये प्रामुख्याने सर्दी खोकल्याचे पेशंट जास्त बघतोय। हे व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, पण हे इन्फेक्शन वाढण्याचं एक छोटंसं कारण आहे, पण ते भरपूर प्रमाणामध्ये पेशंट वाढवतोय। ते म्हणजे ज्या पेशंटला सर्दी किंवा खोकला होतो, जेव्हा खोकला येतो तेव्हा त्यांनी साधं एक तर हात ठेवायला पाहिजे किंवा हा जो भाग आहे हा भाग तोंडाच्या समोर ठेवायला पाहिजे किंवा हँकरचीफ तरी तोंडासमोर ठेवायला पाहिजे, जेणेकरून हे जे इन्फेक्शन आहे हे ड्रॉपलेट इन्फेक्शन आहे, हे एका पेशंट पासून दुसऱ्या पेशंटला होत असतं। म्हणून सर्दी खोकला जेव्हा केव्हा होतो तेव्हा तुम्ही हँकरचीफचा वापर करा आणि आपल्या घरचे किंवा आजूबाजूच्या पेशंटला इन्फेक्शन देण्यापासून हे आपण टाळू शकतो। धन्यवाद।